सांगलीत प्रभारी आयुक्त पदासाठी 1.5 दिवसाचा खेळखंडोबा। सांगली महापालिकेचे आयुक्त शुभम गुप्ता यांच्या बदलीनंतर प्रभारी आयुक्त पदासाठी 1.5 दिवसाचा खेळखंडोबा निदर्शन झाला। गुप्ता यांच्या बदलीनंतर अतिरिक्त आयुक्त निलेश देशमुख यांच्याकडे गुरुवारी सकाळी सोपवण्यात आले प्रभारी आयुक्तपद 24 तास उलटण्यापूर्वीच काढून घेण्यात आले। अतिरिक्त आयुक्त रविकांत आडसो यांच्याकडे प्रभारी आयुक्तपद नगर विकास विभागाने सोपवले। महापालिकेचे आयुक्त म्हणून नियुक्ती झालेल्या श्री गुप्ता यांची 2 दिवसापूर्वी विदर्भ वैधानिक विकास महामंडळाचे सदस्य सचिव म्हणून बदली झाली। यानंतर सांगलीचे आयुक्तपद रिक्त होते। या पदावर नगर विकास विभागाकडून गुरुवारी प्रभारी आयुक्तपदी निलेश देशमुख यांची नियुक्ती करण्यात असल्याचे कळवले। त्यानुसार त्यांनी तात्काळ प्रभारी आयुक्त तथा प्रशासक म्हणून कार्यभारही स्वीकारला।